नाचे गौरी नंदना आ छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे नाचे गौरी नंदन छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे नाचे गौरी नंदन झन झन छनन छन छन छनन छन छन वाजे पैंजण छन छन छनन छन छन छनन छन छन वाजे पैंजण छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे नाचे गौरी नंदना ब्रह्मानंदे गरजो अवघे ब्रह्मानंदे गरजो अवघे सुरवर नरते सप्तसुरानि सुरवर नरते सप्तसुरानि ब्रह्मानंदे गरजो अवघे सुरवर नरते सप्तसुरानि ब्रह्मानंदे गरजो अवघे सुरवर नरते सप्तसुरानि भूमंडळ दुमदुमुदे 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 छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे नाचे गौरी नंदना रक्तदेह प्रसन्न वदना रक्तदेह प्रसन्न वदना दर्शन मात्र झालो पावन दर्शन मात्र झालो पावन सूरचरणी वाहिने सूरचरणी वाहिले सूरचरणी वाहिले छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे छुम छुम छनन नाचे नाचे गौरी नंदन नाचे गौरी नंदन नाचे गौरी नंदन. नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक, आज माझ्या सोबतीनं असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वानं सुरांच्या दुनियेमध्ये आपला गाजावाजा जो आहे हा गाजावाजा नेहमी वाजतच ठेवला आणि अर्थात मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमामध्ये उपविजेता पद सुद्धा त्यानं पटकावलं. अर्थात आपल्या कोकणचं रत्न माझ्या सोबतीनं राजयोग धुरिये. राजयोग, आज कोकणशाहीच्या माध्यमातून कोकणशाहीच्या दर्शकांना भेटण्याचा योग खऱ्या अर्थानं जुळून आलाय आणि हा योग जुळून येण्यामागचं प्रमुख कारण असं आहे ते म्हणजे तू गायलेलं गाणं अर्थात नाचे गौरी नंदन हे आपल्या दर्शकांच्या भेटीसाठी येतंय. काय अनुभव आहे, कशा पद्धतीची उत्सुकताची ती तुझी शिगेला पोहोचली, कारण की येत्या 29 ऑगस्टला हे गाणं दर्शकांच्या भेटीला येतंय. तुझी उत्सुकता कशा पद्धतीनं शिगेला पोहोचली? मी तर खूप उत्सुक आहे, कारण की हे गाणं आहे ते माझ्या आजोबांनी लिहिलं आहे, म्हणजे ठिकसेनजी बांदकर यांनी. तर हे गाणं माझे आजोबा 40 वर्षापूर्वी देवगडात गायचे आणि ते भजनी बुवा म्हणून खूप प्रसिद्ध होते. त्यामुळे हे गाणं आत्ता माझ्या मामाने खूप चांगलं मॉडिफाय केलं आहे. खूप छान डायनामिक्स वापरलेत गाण्यात आणि हे गाणं कथक व्हर्जनमध्ये केलं आहे माझ्या मामाने. आणि हे गाणं क्लासिकल आहे, सेमी क्लासिकल पण आहे आणि वेगवेगळे राग आहेत या गाण्यात. त्यामुळे गाताना खूप मज्जा आली आणि हे लोकांना खूप आवडेल अशी माझी खात्री आहे. निश्चित. आणि खऱ्या अर्थानं या गाण्याचे
जे गीतकार आहेत हे स्वतः तुझे आजोबा आहेत, संगीतकार स्वतः प्रवीण बांदकर तुझे मामा आहेत, आणि गायक आमचा स्वतः राजयोग धुरी आहे. सर्वात महत्त्वाचं या गाण्याला जे अजून 4 चांद लागलेत ते मानसी नाईक यांच्या नृत्याविष्काराने. मानसी नाईक यांच्याबरोबरचा काम करतानाचा अनुभव तुझा नेमका काय होता? मानसी नाईक ही आता माझ्यासाठी मानसी ताई झाली आहे, कारण की ती खूप फ्रेंडली वागायची सेटवर, आणि ती खूप पेशन्स ठेवते सर्व शॉट्स घेताना देताना, असं खूप छान असते. आणि ती खूप ग्राउंड टू अर्थ आहे, एवढी मोठी नृत्यांगना असून पण, त्यामुळे खूप मजा आली तिच्यासोबत काम करताना. खरं तर ना एखादं यश म्हणजे आता 29 तारीखला हा संपूर्ण जो गाणं आहे नाचे गौरी नंदना हे दर्शकांच्या भेटीसाठी येणार आहे. हे खऱ्या अर्थानं यश आहे, पण त्या यशामागचं परिश्रम जे असतात हे सर्वात मोठे असतात. राजू, काय परिश्रम नेमके हे गाणं करत असताना तू घेतलेस, त्याबाबतचं नेमकं विस्तृतपणे काय सांगशील आपल्या दर्शकांसोबत? हे गाणं जेव्हा आम्ही शूट करायला सेट नेमला होता त्या दिवशी आम्ही सर्व गेलो. तेव्हा सकाळीच खूप पाऊस पडला होता आणि खूप पाऊस पडत होता, आणि त्यामुळे आमचं ठरणार होतं की इंडोर शूट घ्यायचं. पण त्यानंतर मग इंडोर शूट 1-2 आम्ही शॉट्स घेतले. त्यानंतर मग पाऊस अचानक थांबला. त्यानंतर मग बाहेर शूट झालं, मध्ये पाऊस पडायचा, परत थांबायचं, मग सुरू व्हायचं. असं करून करून हे खूप मेहनतीने आम्ही गाणं केलंय, त्यामुळे खूप मेहनत लागली आहे गाणं करायला. मला ना बरीचशी चर्चा जी आहे ती तुझ्या सोबतीनं ह्या गाण्याच्याच अनुषंगानं अर्थात करायचे, पण कोकणशाहीच्या दर्शकांना मात्र नेमकं हे गाणं काय जे 29 तारीखला झी म्युझिकच्या माध्यमातून लोकांसमोर येणार आहे त्या गाण्याचे बोल तुझ्याकडनं ऐकायचेत. त्यामुळे प्लीज हे गाणं जे आहे ते कोकणशाहीच्या दर्शकांसाठी तू गावस अशी मी विनंती करेन. नक्की. नाचे गौरी नंदना आ आ आ छुम छुम छननन नाचे, छुम छुम छननन नाचे, छुम छुम छननन नाचे, नाचे गौरी नंदना. झन झन झननन झन झन झननन, झन झन वाजे पैंजण, झन झन झननन झन झन झननन, झन झन वाजे पैंजण. छुम छुम छननन नाचे, छुम छुम छननन नाचे, छुम छुम छननन नाचे, नाचे गौरी नंदना. क्या बात आहे. खरं तर ना राजयोग, तुला स्टार प्रवाहावरती आम्ही पाहत होतो, सर्वजण ऐकत होतो, कारण आमच्या खऱ्या अर्थानं कोकणचं तू रत्न आहेस. त्यामुळे आमचं रत्न कशा पद्धतीनं त्या स्टेजवरती झळकतंय हे पाहणं आमच्या कोकणवासियांसाठी अर्थातच अभिमानाचा क्षण होता. आज लाईव्ह तुझ्या शेजारी बसून मी तुला ऐकतोय, त्यामुळे अर्थातच हा योग जो जुळून आलाय तो नाचे गौरी नंदना ह्या गाण्यामुळे. पुन्हा एकदा आपण गाण्याकडे वळतोय. अर्थात हे गाण्याचे परिश्रम तर तू सांगितलेस, हे गाणं तयार होत करण्यासाठी अर्थातच रियाज तर मोठ्या प्रमाणात करावा लागला असेल. कशा पद्धतीनं तुझं दैनंदिनी होती या रियाजाची, या गाण्यासाठीची? या गाण्याचा रियाज म्हणजे हे गाणं पहिलं मी ऐकलं, लिहून काढलं, त्यानंतर मग जे संगीतकार आहे त्यांच्यासोबत बसून डायनामिक्स केले आम्ही. त्यानंतर गाण्यातले बारकावे असतात ते मी छान पद्धतीने तयार केले, आणि त्यानंतर मग हळूहळू गाणं पण तयार व्हायला लागलं. त्यानंतर मग गाणं पण तयार झालं. त्यामुळे नंतर मग रियाज तर तसा पण माझा दररोज असतो, कारण की दिवसातून काही पण झालं तरी 2 तास तरी असतोच रियाज. आणि मध्ये दिवसातून कधी पण मी गात पण असतो मध्ये मध्ये कुठली पण गाणी. त्यामुळे आवाज तर माझा तसा पण दिवसातून रेडी असतो. आणि हे गाणं तर खूप छान झालंय, आणि आम्ही खूप रियाज पण केलाय या गाण्यावर, प्रॅक्टिस खूप केली आहे. खरं तर राजयोगला आपण आता प्रत्यक्ष पाहतोय, त्याच्याबरोबर चर्चा करतोय. राजयोगचा चेहरा जितका फ्रेश आहे तितकाच त्याचा आवाज सुद्धा फ्रेश आहे. राजयोग, याचा अनुभव मी इथं तुझ्या शेजारी बसून घेतोय. मला या चर्चेच्या पुढे जात असताना अर्थात या गाण्याचे गीतकार जे आहेत ते आजोबा आहेत, आणि संगीतकार तुझे स्वतः मामा प्रवीणजी बांदकर आहेत. त्यांच्याविषयी नेमकं काय सांगशील? त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आदर्श, त्यांचा वसा, गाण्याचा वसा हा तू कशा पद्धतीनं पुढे घेऊन जातोय, त्या एकूणच प्रवासाबाबत नेमकं काय सांगशील?
तर मी लहानपणी माझे आजोबा गायचे ना, तर तेव्हा ते जेव्हा हार्मोनियम काढायचे आणि गात असायचे, त्यांच्या बाजूला बसून मी बघायचो फक्त. नंतर मग मी पहिला तबला वाजवायचो आणि नंतर मग मी गायला पण लागलो. फर्स्ट स्टँडर्ड आय थिंक सो, फर्स्ट स्टँडर्डला मी गायला सुरुवात केली, तेव्हा सर्वांना कळालं मी गातोय. तर त्यानंतर मग मी गायला लागलो आणि माझा प्रवीण मामा म्हणजे माझा मामा तो खूपच छान संगीतकार आहे. त्यामुळे तो जी गाणी कंपोज करतो, जी गाणी लिहितो म्हणतो कधी कधी गाणी, तर ती गाणी मी गायचा प्रयत्न करतो आणि तो पण मला लहानपणी खूप मार्गदर्शन करायचा, गायचं कसं असं सर्व. खरं तर ना बाळाचे पाय हे पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं, पण तुझे जे एकूणच गायकीचे पाय जे होते ते इयत्ता पहिलीमध्येच खऱ्या अर्थानं बघायला भेटले, पुढे आलेत असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही, अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण आज तू ते इम्प्रूव्ह केलंयस, सिद्ध केलंयस. खरं तर तू कोकणचा सुपुत्र आहेस. म्हणजे आईचं माहेर जे आहे ते देवगडमध्ये आणि अर्थात सासर जे आहे ते मालवणमध्ये. त्यामुळे कोकणचा सुपुत्र आमचा झळकतोय आणि कोकणच्या सुपुत्राचं गाणं हे आपणा सर्वांच्या भेटीसाठी येत्या गणेशोत्सवाच्या अगोदर अर्थात 29 ऑगस्टला येत आहे. कोकणवासीय आणि एकूणच आपल्या कोकणातील जे सर्व तुझे प्रेक्षक आहेत, फॅन फॉलोअर्स आहेत, त्यांना नेमकं काय सांगशील, कशा पद्धतीचं आवाहन करशील? कारण की हे गाणं खास त्यांच्या भेटीसाठी येतोय. कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो, नेमकं काय सांगशील? तर हे गाणं आपल्या गणपती बाप्पावर बेस्ड आहे. तर हे गाणं सर्वांनी पाहावं, कारण की हे गाणं प्रेक्षणीय सुद्धा आहे आणि श्रवणीय सुद्धा आहे आणि दोन्ही बाजूनी हे गाणं मीन्स स्टेबल आहे आणि खूप छान आहे हे गाणं आणि सर्वांनाच आवडेल हे मी सांगू शकतो. कारण की खूप छान केलं आहे, सर्व तयारी पण खूप छान आहे गाण्याची आणि यावर्षी माझं पहिलं गाणं आहे, तर सर्वांनी पाहावं अशी माझी इच्छा आहे. आपण ह्या गाण्याच्या बाबत एकूणच जी चर्चा आहे ही पुढे सुरूच ठेवणार आहोत, पण पुन्हा एकदा तू मी होणार सुपरस्टार अर्थात स्टार प्रवाहावरचा हा सर्वोत्कृष्ट आणि गाजलेला कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचा उपविजेता ठरलायस. लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये तू गायलेली गाणी जी होती ही अक्षरशः डोक्यावरती उचलून धरलेली. तुझ्याच आवडीचं एखादं गाणं जे लोकांनी डोक्यावरती उचलून धरलेलं होतं ते गाणं तू कोकणशाहीच्या दर्शकांसाठी पुन्हा एकदा गावंस अशी मी विनंती करेन. सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा चांदण्याचे कोश माझ्या चांदण्याचे कोश माझ्या चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा हे सुरानो चंद्रभा हे सुरानो हे सुरानो हे सुरानो चंद्रभा. क्या बात आहे राजू, खरं तर ना मंत्रमुग्ध करून टाकतो यार तू. आम्ही टी व्हीवरती तर तुला पाहत होतोच, टी व्हीवर पाहत असताना तर मंत्रमुग्ध होत होतो. आज पुन्हा एकदा शेजारी बसून मंत्रमुग्ध होतोय. हाच खऱ्या अर्थानं योग जो आहे हा नाचे गौरी नंदनाच्या माध्यमातून अर्थात त्या रूपानं जुळून आलाय. तू इतकं सुंदर गातोय, इयत्ता पहिलीपासनं तुझे पाय जे आहे ते खऱ्या अर्थानं या गायकीच्या क्षेत्रामध्ये पाळण्यात दिसायला लागलेत. आदर्श नेमकं तुझ्या डोळ्यासमोर कोण आहे, कोणाचा आदर्श घेऊन तू आता पुढे चाललायस, काय त्याबाबत सांगशील? खरं तर मला काही व्यक्तींचा उल्लेख करायचा आहे, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. म्हणजे आमचे ते सद्गुरू श्री वामनराव पै, ते खूप ग्रेट फिलॉसॉफर आहेत आणि
त्यांनी जे सांगितलंय, मार्गदर्शन केलंय, ते मी आचरणात आणतो. म्हणजे ग्रेटफुलनेस, कृतज्ञता, ही सगळी साधनं आहे, ते मी दररोज करतो. आणि त्यानंतर गाण्यात इन्स्पिरेशन म्हणजे पंडित अजित कडकडे, हे खूप छान आहेत. म्हणजे माझे गुरु आहेत ते, त्यामुळे ते खूप फ्रेंडली वागतात आणि ते खूप छान समजून सांगतात एक राग शिकवायचा असेल तर. आणि खूप गप्पा गोष्टी पण चालतात आमच्या क्लासमध्ये, तर खूप मज्जा येते त्यांच्यासोबत क्लाससुद्धा करताना. आणि पूर्ण फॅमिलीचा सुद्धा माझा खूप सपोर्ट आहे. माझा भाऊ, त्यांनी खूप सपोर्ट केलं. मी त्या म्हणजे एकूणच कुटुंबाची तुला असलेली साथ या प्रश्नाकडे तर येणारच आहे, पण तत्पूर्वी तू दोन्हीची जी नावं घेतलीस, अर्थात एक सद्गुरू वामनराव पै आणि दुसरे अजितराव कडकडे, हे दोन्ही म्हणजे मी नेहमी सांगतो की सद्गुरू विना दुसरं काही नाहीये. सद्गुरूचा जर हात धरला तर यश, आपण यशापासून जास्त लांब नाही राहत. सद्गुरूंनी दिलेल्या वचनांमुळे, शिकवणुकीमुळे आपण पुढे पाऊल टाकत असतो. अर्थात वामनराव पै यांचंही तू नाव घेतलंयस. मला पुन्हा एकदा तू ज्या प्रश्नाला उत्तराला हात घातलेलास तो प्रश्न तुला विचारायचा आहे, तुझ्या कुटुंबाची तुला कशा पद्धतीनं साथ आहे? माझी आई आणि मी जेव्हा प्रोग्राम सुरू होता तेव्हा आम्ही एका हॉटेलवर राहायचो. ओके, तर ते अंधेरीला होतं. तर माझा भाऊ इकडे आणि मी तिकडे. तर आईला वाईट वाटायचं की ती दोघांना टाईम न देते. तर माझ्या आईने खूप साथ दिली आहे मला. तर अशा प्रकारे माझ्या आईने साथ दिली. त्यानंतर माझे आजोबा, म्हणजे तिकडे ज्या दिवशी मला जेवण आवडायचं नाही तेव्हा माझे आजोबा इथून घरातलं जेवण माझ्यासाठी तिकडे अंधेरीला पोचवायचे. तर ते खायला खूप मजा यायची आणि खूप मजा यायची. आणि माझा भाऊ पण, म्हणजे शाळा तर नीट व्हायची नाही कार्यक्रमामुळे, तर तो सगळे नोट्स पुरवायचा मला. त्यानंतर तो सर्व मदत करायचा मला, जी शिक्षणाच्या पर्स्पेक्टिव्हने मला लागायची. तर असे माझे पूर्ण फॅमिली मेंबर्स. आणि माझी आजी तर माझी खूप काळजी करते. हो, आणि मी तिचा खूप लाडका आहे, तर ती पण खूप छान आहे. क्या बात आहे. खरं तर ना, राजयोग आता इयत्ता 10वी मध्ये शिकतोय. 10वी मध्ये शिकत असताना राजयोगला गायकीची जितकी जाण आहे हे आपल्याला, अर्थातच हे गाणं जेव्हा 29 तारीख रोजी नाचे गौरी नंदन आपल्या सर्वांसमोर येणार आहे, त्यावेळी पुन्हा एकदा हे अधोरेखित होणार आहे की कशा पद्धतीनं राजयोगचं गाणं जे हे आपल्या समोर येणार आहे ते. पण राजयोग, जितकी तुला गायकीची जाणीव आहे किंवा जाण आहे, तितकंच कुटुंबाविषयीची आपुलकी, प्रेम हे सांगत असताना अर्थात मी तुझे डोळे पाहत होतो आणि त्या डोळ्यामध्ये हलकासा एक अश्रूचा काय म्हणतात थेंब जो असतो हा तळत होता. कारण की एक ती आपुलकी आईने असेल, आजी आजोबांनी असेल दिलेली तुला मायेची साथ, या सर्व गोष्टींमुळे. नाचे गौरी नंदन, मानसी नाईक यांचा नृत्याविष्कार, तुझी गायकी, त्यामुळे त्या गाण्याला लागलेले 4 चांद. गणेशोत्सव येतोय, बाप्पाविषयीची श्रद्धा नेमकी काय शब्दामध्ये व्यक्त करशील? बाप्पा पण माझ्यासाठी एक इन्स्पिरेशन आहे. गणपती बाप्पा म्हणजे 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती आहे, त्यामुळे माझी कला त्याच्या चरणी समर्पित आहे. क्या बात आहे. अगदी थोडक्या शब्दामध्ये बाप्पाविषयीची जी श्रद्धा आहे ही तू व्यक्त केली आहेस. खरंच तुला ऐकत राहावं, तुझी गाणी ऐकत राहावीत, अशा पद्धतीचंच हे वातावरण आहे. तुझ्या निवासस्थानी मी बसलोय. मित्र, काय सांगशील एकूणच जो स्टार प्रवाह मधला तुझा प्रवास होता, या प्रवासामध्ये प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला तू एक हिरा होतास. म्हणजे सर्वाधिक मत प्रेक्षकांची ही तुला पसंतीची मतं जी होती ही तुला भेटलेली होती. काय अनुभव होता त्या एकूणच कार्यक्रमादरम्यानचा? कार्यक्रमात खरं तर मी गायचो पहिला, पण एवढं परफेक्शननी नाही गायचो. त्यामुळे स्टार प्रवाहांनी मेंटॉर्स सेट केले होते कार्यक्रमात, म्हणजेच अविनाश सर आणि विश्वजित सर. म्हणजे आता नवीन पिढी आहे, ह्या संगीतकारांची जोडी आहे ही. म्हणजे कधी तू, ही सगळी गाणी आहेत ती त्यांनी संगीतबद्ध केली आहेत. तर त्यांची साथ, त्यासोबत गायत्री कोल्हटकर म्हणून, त्यानंतर रविराज सर, मैथिली मॅम, हे सगळे आमचे मेंटॉर्स होते. त्यांच्या परिश्रमानेच
मी महाराष्ट्रासमोर गेलो आहे, त्यामुळे मी त्यांना सर्व श्रेय देईन. आणि कार्यक्रमात मला सर्व गाणी गायची संधी मिळाली. सर्व जॉनर मी गायले त्या कार्यक्रमात, म्हणजे क्लासिकल, सेमी क्लासिकल, लाईट, त्यानंतर राहुल देशपांडे, सर्व सर्व गायकांची गाणी गायली. म्हणजे पंडित जितेंद्र अभिषेकी, राहुल देशपांडे, त्यानंतर आदर्श शिंदे, त्यानंतर पंडित भीमसेन जोशी आणि सुरेशजी वाडकर, त्यानंतर शंकर महादेवन सर आणि ऋषिकेश रानडे, अशी खूप खूप लोकांची मी गाणी गायली आहे. आणि हे सर्व खूप माझ्यासाठी खूप शिकण्यासारखं होतं, त्यामुळे खूप मजा आली या शोमध्ये. राजू, खरं तर मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमातील तुझे अनुभव जे आहेत ते अर्थातच तू सांगितलेस. नाचे गौरी नंदन विषयीचा नेमके मला अनुभव तुझ्याकडनं जाणून घ्यायचे आहेत, कारण की हे गाणं तर आमच्या सर्वांच्या समोर येणार आहे, पण त्या पडद्यामागचे अनेक कलाकार असतात, त्यांची तुला साथ कशी भेटली, नेमकं पडद्यामागे तुमची मजा मस्ती कशी चालायची ही सुद्धा मला जाणून घेण्याची इच्छा आहे. काय सांगशील? चालेल. तर नाचे गौरी नंदन हे गाणं जेव्हा मी रेकॉर्ड केलं होतं, त्यावेळी माझा मामा प्रवीण बांदकर आणि मी बसून खूप छान ते गाणं पहिलं गाणं सगळं जाणून घेतलं कसं आहे, त्या गाण्याची शब्दरचना कशी आहे ही आम्ही जाणून घेतली. त्यानंतर आम्ही त्यावर डायनॅमिक्स, फेड इन फेड आउट म्हणजेच डायनॅमिक्स, आणि त्यानंतर राग कुठले आहेत गाण्यात, ते राग चेंज कसे होतात, कुठल्या पॉईंटवर चेंज करायचे आहेत, आणि हरकत मीन्स हरकत कुठे घ्यायची आहे, व्हेरिएशन्स कसे घ्यायचे आहेत, हे सगळं आम्ही बसून केलं. त्यानंतर मग आम्ही रेकॉर्डिंगला गेलो. आणि रेकॉर्डिंगला आम्हाला खूप वेळ लागला होता, कारण की गाणं पण माझ्यासाठी नवीन होतं आणि गाणं मी पहिल्यांदा माझं गात होतो, त्यामुळे पहिला एक्सपिरियन्स होता आणि हे गाणं करताना मजा आली. खरं तर छोटे उस्ताद या कार्यक्रमामध्ये, अर्थात मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमात तू सहभागी झालास, त्यामध्ये उपविजेता देखील ठरलास, महाराष्ट्रातील प्रेक्षकांची सर्वाधिक पसंतीची मतं तुला भेटलीत. इतकं सगळं कमावल्यानंतर हे पहिलं गाणं अर्थात नाचे गौरी नंदन, त्याचा अनुभव तू शेअर करतोयस. मला अजून एक महत्त्वाचा प्रश्न ह्या निमित्तानं तुला विचारायचा आहे, तो म्हणजे बॅक स्टेजला गाणं तर आता अतिशय सुंदर पद्धतीने 29 तारीखला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, पण त्या मागची मानसी नाईक असतील आणि इतर संपूर्ण तुझी टीम असेल, त्यांच्याबरोबरची थोडीशी मस्ती मजाक नेमका कसा चालत होता ते ऐकण्याची इच्छा आहे. सेटवरची मज्जा म्हणजे मानसी ताईक जेव्हा मला भेटायची तेव्हा ती खूप छान वागायची माझ्यासोबत आणि खूप छान गप्पा मारायची, आणि तिला पण हे गाणं खूप आवडलं आहे आणि तिने मला खूप शुभेच्छा दिल्या गाण्यासाठी. आणि त्यानंतर आता सेट आहे अर्थात, त्यामुळे सगळे मीन्स ऑब्जेक्ट्स असतात छान छान, ते सर्व तिकडे ठेवलं होतं. तर त्यातून मी एक ऑब्जेक्ट घेतले आणि त्यासोबत काही रील्स पण केल्या, म्हणजे असंच मज्जा म्हणून. म्हणजे आता एक तिकडे असा रॉड होता, तो सेम टू सेम भूल भुलैया असा पिक्चर होता ना, त्या तो रॉड त्या पिक्चरमध्ये यूज केलाय तसा दिसायचा, तर त्यामुळे मी त्या रॉड सोबत पण एक रील केली आहे. त्यानंतर तिकडे ग्रँड पियानो ठेवला होता, तर तो ग्रँड पियानो मला अर्थात नीट वाजवता येत नाही, पण मी त्यासोबत एक अशी रील केली, म्हणजे असं वाजवतोय मी, असं फोटो काढले तसे, तर मज्जा केली अशी खूप. खरं तर ना, हे जे गाणं आहे ते 29 तारीखला आपणा सर्वांच्या भेटीसाठी येतं आणि आपण सर्वांनी अर्थातच आपल्या कोकणचं रत्न आहे राजयोग आणि मानसी नाईक यांचा नृत्याविष्कार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी एक गाणं अक्षरशः डोक्यावर उचलून धरावं अशा पद्धतीची विनंती देखील या टीमकडनं केली जाते. मी शेवटच्या प्रश्नाकडे तर येणार आहे, पण तत्पूर्वी पुन्हा एकदा तुझ्या आवाजातलं एक गाणं, अर्थातच गणपती बाप्पाबाबतचं गाणं हे ऐकण्याची इच्छा आहे, प्लीज ते सादर करा. तर आता मी पंडित अजित कडकडे म्हणजेच माझे गुरु यांनी गायलेलं एक गाणं सादर करत आहे.
हा देव तुझला मानिले मी, देव तुझला मानिले, देव तुझला मानिले मी, देव तुझला मानिले. गीत गाऊन भावनांचे, गीत गाऊन भावनांचे हार कंठी वाहिले, देव तुझला मानिले मी, देव तुझला मानिले, देव तुझला मानिले मी, देव तुझला मानिले. क्या बात आहे. मी मगाशी देखील दर्शकांना बोललोय की राजयोगला ऐकत असताना फक्त त्याला ऐकतच राहावं, इतका गोड गळ्याचा असलेला आपल्या कोकणचं रत्न अर्थात राजयोग धुरी याच्याशी आपण चर्चा करतोय. मुलाखतीच्या अगदी शेवटाला येतोय. माझा शेवटचा प्रश्न आहे राजयोग, तुला काय नेमकं आवाहन करशील आपल्या सर्व कोकणवासियांना, महाराष्ट्रातील तुझ्या सर्व दर्शकांना आणि एकूणच गणेश भक्तांना? नाचे गौरी नंदन हे गाणं येत्या 29 ऑगस्ट रोजी प्रेक्षकांच्या भेटीसाठी येतंय. या गाण्याच्या अनुषंगाने नेमकं काय आवाहन करशील? गणपती बाप्पा म्हणजे कोकणकरांचा लाडका, त्यामुळे सर्वांनी हे गाणं, सार्वजनिक गणेश मंडळ सगळीकडे गाणं वाजवावे आणि घरात घरात हे गाणं ऐकावं सर्वांनी, ही माझी इच्छा आहे. क्या बात आहे. अगदी थोडक्या शब्दामध्ये राजयोगने आपल्या सर्वांना आवाहन केलंय. राजयोग, अगदी पुन्हा एकदा शेवटाला तुझ्या त्याच गोड आवाजामध्ये नाचे गौरी नंदन पुन्हा एकदा आपल्या दर्शकांसाठी तू गावस अशी मी विनंती करेन. ओके. रक्त देह प्रसन्न वदना, रक्त देह प्रसन्न वदना, दर्शन मात्र झालो पावन, दर्शन मात्र झालो पावन, सूर चरणी वाहिले, सूर चरणी वाहिले. राजयोग, क्या बात आहे. खरं तर ना तू आता गाणं गात असताना अंगावरती अक्षरशः काटा उभा राहिला होता, कारण की जो आपण शहारा म्हणतो, कारण की हे गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या हृदयातलं आणि आराध्य दैवत आहे. बाप्पा घरी येणं म्हणजे आम्हा कोकणवासियांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण असतो आणि त्याच दिवशी अर्थात कोकणचं रत्न असलेलं, आमचा कोकणचा सुपुत्र असलेला राजयोग आपणा सर्वांसाठी नव कोरं करकरीत गाणं घेऊन येतोय. अर्थात नाचे गौरी नंदन, जे गाणं येत्या 29 ऑगस्ट रोजी प्रसारण होत आहे झी म्युझिकच्या माध्यमातून. आणि राजयोग आणि मानसी नाईक हे दोघेही आपणा सर्वांच्या भेटीसाठी येत आहेत. राजयोग, कोकणशाहीशी सविस्तर संवाद साधलास त्याबद्दल मनापासून धन्यवाद. एकूणच तुझा जो प्रवास आहे हा आमच्या कोकणातील मुलांसाठी, तरुणांसाठी मार्गदर्शक आहे, दिशादर्शक आहे. त्यामुळे माझ्या कोकणशाहीच्या टीमच्या माध्यमातून तुझ्या नाचे गौरी नंदन या गाण्यासाठी आणि एकूणच तुझ्या प्रवासासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि या मुलाखतीत आपण इथंच थांबतो. दर्शको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद.